जय जिजाऊ, जय शिवराय। हॅशटॅग सावित्री ज्योती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत। आपल्याला पाठीमागे जे समाधीस्थळ दिसत आहे ते छत्रपती शाहू महाराज यांचे प्रथम पेशवे पहिले पेशवे बाळाजी विश्वनाथ भट यांचं हे समाधीस्थळ आहे आणि पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील सासवड या ठिकाणी असणारे हे समाधीस्थळ आपण आज पाहणार आहोत। चला तर आपण मग पाहूया हे समाधीस्थळ। कथा आपण आता छत्रपती शाहू महाराज यांचे पहिले पेशवे प्रथम पेशवे अर्थातच बाळाजी विश्वनाथ भट यांचं जे काही समाधीस्थळ आहे हे समाधीस्थळ पाहणार आहोत। आणि पुणे जिल्ह्यातील हा पुरंदर तालुका एक ऐतिहासिक असा तालुका आहे। अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून तर मराठेशाहीच्या आस्थापर्यंत इतिहासाची साक्ष असणारा हा पुरंदर तालुका। आणि या पुरंदर तालुक्यातील मौजे सासवड या गावामध्ये प्रथम पेशवे छत्रपती शाहू महाराज यांचे प्रथम पेशवे बाळाजी विश्वनाथ यांचे समाधी किंवा स्मृतिस्थळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे। आणि या ठिकाणी करा आणि चांबळी या नदीचा संगम होतो आणि या ठिकाणी पाठीमागे आपल्याला संगमेश्वराचं मंदिर देखील पाहायला मिळत आहे। तर अशा या पवित्र स्थळी असणारे हे छत्रपती शाहू महाराज यांचे प्रथम पेशवे की ज्यांना त्यांनी सेनाकर्ते हा पुरस्कार किंवा पदवी दिलेली होती, नंतरच्या काळामध्ये त्यांनी पेशवे म्हणून नेमणूक केली आणि अशा या पेशव्यांचं हे समाधीस्थळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे। आणि अतिशय या ऐतिहासिक तालुक्यामध्ये अनेक ऐतिहासिक स्थळं देखील आहेत आणि या स्थळांच्यापैकी असणारं हे छत्रपती शाहू महाराज यांचे प्रथम पेशवे बाळाजी विश्वनाथ भट यांचं हे समाधीस्थळ आपण पाहणार आहोत। तर या समाधीस्थळाच्या आसपास या ठिकाणी आपल्याला थोडंसं सुशोभनीकरण केलेलं देखील पाहायला मिळतं आणि पाठीमागे संगमेश्वराचं मंदिर आहे, करहा चांबळी या नदीचा संगम आणि याच ठिकाणी नारायणपूर रोडच्या जवळच असणारे हे समाधीस्थळ आहे। आणि सरदार अंबाजीपंत पुरंदरे यांच्याशी या ठिकाणी असणारा स्नेह आणि बाळाजी विश्वनाथ भट यांनी या ठिकाणी मराठीशाहीसाठी किंवा मराठी साम्राज्यासाठी अनमोल असं कार्य केलं आणि याच ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांचे पहिले पेशवे यांचं हे पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण देखील या ठिकाणी केलेलं आहे। आणि 16 एप्रिल 2013 रोजी म्हणजे त्या या ठिकाणी बाळाजी विश्वनाथ भट यांच्या 293व्या पुण्यतिथीनिमित्त पूर्णाकृती पुतळ्याचं या ठिकाणी अनावरण केलेलं आहे। आणि या ठिकाणी बाळाजी विश्वनाथ भट यांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी आपल्याला पाहायला हा मिळत आहे। आणि मराठी साम्राज्याचे छत्रपती शाहू महाराज यांच्या काळातील हे प्रथम पेशवे की ज्यांचा जन्म रायगड जिल्ह्यामध्ये म्हणजे कोकणामध्ये श्रीवर्धन या ठिकाणी 1660 आसपास झालेला आहे आणि त्यानंतर मग साधारणपणे 1689 बाळाजी विश्वनाथ भट हे त्या ठिकाणी आपलं नशीब आजमवण्यासाठी घाटावर आले, कारण त्यांच्याकडे देशमुखी होती आणि या बाळाजी विश्वनाथ भट यांच्या घराण्याकडे त्या ठिकाणी श्रीवर्धन किंवा दंडराजपुरी या ठिकाणांची देशमुखी होती। परंतु जंजिऱ्याच्या सिद्धीच्या त्रासाला कंटाळून या ठिकाणी हे भट कुटुंब आणि बाळाजी विश्वनाथ भट हे स्वतः 1689 त्या ठिकाणी घाटावर आले। आणि मग घाटावर येऊन किंवा कोकणातील ही एक व्यक्ती सुरुवातीच्या काळामध्ये रामचंद्रपंत अमात्य यांच्याकडे कारकुनीचं काम करत असत, परंतु त्यांच्या अंगामध्येच मूळची हुशारी होती, कर्तबगारी होती, मुत्सद्देगिरी होती आणि या सर्व गुणांच्या बळावरच ते त्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांच्या काळामध्ये पहिले पेशवे म्हणून त्यांची नेमणूकहीसुद्धा केलेली आहे। आणि अतिशय थक्क करणारा हा त्यांचा प्रवास आहे। आणि सुरुवातीच्या काळामध्ये ते कारकुनी काम करत होते, नंतर मग स्वराज्याचे जे काही छत्रपती राजाराम महाराज होते आणि त्यांच्या काळामध्ये असणारे सेनापती धनाजी जाधव यांनी बाळाजी विश्वनाथ भट यांच्यातील कर्तबगारी हुशारी त्या ठिकाणी हेरली आणि धनाजी जाधव यांनी त्यांना आपल्या त्या ठिकाणी कामगिरीमध्ये सहभागी करून घेतलं, दिवाण म्हणून ते त्यांचे काम करत होते। आणि मग साधारणपणे 1699 ते 1702 या काळामध्ये बाळाजी विश्वनाथ भट हे पुण्याचे सुभेदार होते आणि त्यानंतर 1707 काळामध्ये ते दौलताबादचे देखील सुभेदार हे झालेले आहे। तर अशा प्रकारे त्यांच्या कामगिरीचा चढता आलेख या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि त्या ठिकाणी त्यांच्या मुत्सद्देगिरी आहे, पराक्रम आहे, शौर्य आहे किंवा धूर्तपणा आहे, चाणाक्षपणा या गुणांच्या बळावर
त्यांच्या कामगिरीचा आलेख हा नेहमीच चढत होता। आणि अशा प्रकारे मग जेव्हा 1707 त्या ठिकाणी मुघल बादशाह आजम शहा याने जेव्हा छत्रपती शाहू महाराज यांची सुटका केली आणि त्यामध्ये मराठ्यांचे दोन गट हे पडलेले आहे, एक गट हा महाराणी ताराबाई यांचा होता तर दुसरा गट हा छत्रपती शाहू महाराज यांचा होता। आणि मग त्या काळामध्ये बाळाजी विश्वनाथ भट यांनी अनेक सरदार किंवा मुसद्दी या लोकांना शाहूंच्या पक्षामध्ये आणण्याचं काम हे केलेलं आहे। आणि मग छत्रपती शाहू महाराज यांनी त्या ठिकाणी बाळाजी विश्वनाथ यांना सेनाकर्ते हा किताब देखील दिलेला होता। अगदी रामचंद्र पंत अमात्य आहे, धनाजी जाधव आहे, अशा अनेक मातबर सरदारांना बाळाजींनी किंवा बाळाजी विश्वनाथ भट यांनी त्या ठिकाणी शाहू महाराजांच्या पक्षामध्ये हे आणलेलं आहे। आणि अशा प्रकारे अतिशय कर्तबगारी किंवा मुसद्दीगिरीच्या जोरावर युद्धही न करता अनेक सरदारांना शाहूंच्या पक्षामध्ये आणून त्यांनी शाहूंचा पक्ष हा बळकट केलेला आहे। अगदी धनाजी जाधव की जे सेनापती होते स्वराज्याचे त्यांना देखील छत्रपती शाहूंच्या पक्षामध्ये आणण्याचं काम केलं। आणि मग अशा प्रकारे छत्रपती शाहूंचा पक्ष बळकट झाला होता। आणि राजगुरुनगर म्हणजे खेड या ठिकाणी महाराणी ताराबाई आणि शाहू यांचं घनघोर असं युद्ध झालं आणि या युद्धामध्ये शाहूंचा त्या ठिकाणी विजय झाला आणि शाहूंनी स्वतःला छत्रपती म्हणून घोषित केलं, राज्याभिषेक त्यांचा हा झालेला होता। आणि मग खऱ्या अर्थानं बाळाजी विश्वनाथ आता यांचं पेशवेपदाकडे वाटचाल ही सुरू झालेली होती। आणि मग 17 नोव्हेंबर 1713 मौजे मांजरी या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांनी बाळाजी विश्वनाथ यांना त्या ठिकाणी मराठी साम्राज्याचा त्या ठिकाणी पहिला पेशवा म्हणून नेमलेला आहे आणि पेशवाईची वस्त्र देखील बहाल केलेली आहे। तर अशा प्रकारे आपल्या कर्तबगारीने एक कारकून त्या ठिकाणी कारकून पद होतं त्यांचं किंवा कारकून या ठिकाणी काम करत होते आणि आता ते त्या ठिकाणी स्वराज्याचे त्या ठिकाणी पेशवेसुद्धा झालेले आहे। एवढी मोठी कर्तबगारी त्यांनी गाजवलेली आहे। आणि आपण आता या ठिकाणी बाळाजी विश्वनाथ भट यांच्या समाधीस्थळ किंवा स्मृतीस्थळ या ठिकाणी आहोत आणि आजूबाजूला या ठिकाणी सुशोभनीकरण देखील केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं। आणि या सुशोभनीकरण हे देखील या ट्रस्टच्या वतीने आपल्याला पाहायला मिळतं। आणि या समाधीस्थळाच्याच पाठीमागे त्या ठिकाणी असलेलं संगमेश्वराचं मंदिर आहे किंवा कराचांबळीचा संगम या ठिकाणी पाहायला मिळतो। आणि बाळाजी विश्वनाथ भट हे स्वराज्याचे त्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांच्या काळातले हे पेशवे। आणि मग पेशवे म्हणून त्यांना त्या ठिकाणी जाहीर केल्यानंतर त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची कामगिरी देखील पार पाडली। आणि त्यांच्या कामगिरीमध्ये जर आपण उल्लेखनीय कार्य पाहिलं तर त्या ठिकाणी स्वराज्याचे जे काही आरमार प्रमुख होते सरखेल कान्होजी आंग्रे, आणि हे कान्होजी आंग्रे स्वराज्याचे आरमाराचे प्रमुख होते, ते ताराबाईंच्या पक्षामध्ये होते। आणि जर आरमार जर आपल्या बाजूने आलं तर शाहूंचा पक्ष अधिक बळकट होईल या हेतूने पेशवे बाळाजी विश्वनाथ भट यांनी सरखेल कान्होजी आंग्रे यांना मुसद्देगिरीने गोडी गुलाबीने कुठल्याही प्रकारचं युद्ध न करता त्यांनी शाहूंच्या पक्षामध्ये आणलेलं आणि शाहूंचा पक्ष बळकट करण्याचं काम या ठिकाणी बाळाजी विश्वनाथ भट यांनी केलेलं आहे। त्यानंतर पेशवे बाळाजी यांचं दुसरं जर आपण कार्य पाहिलं तर त्या ठिकाणी महाराणी येसूबाई ह्या देखील मुघलांच्या कैदेमध्ये होत्या आणि त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी आणि महाराजनी येसूबाई यांना यांची मुक्तता करण्याचं किंवा मुघलांच्या ताब्यातून त्यांना सोडण्याचं कार्यदेखील पेशवे बाळाजी विश्वनाथ भट यांनी केलेलं आहे। त्यानंतर मग मुघलांच्याकडून त्यांनी 1719 चौथाई सर देशमुखी अशा अनेक सनदा मिळवण्याचं देखील कार्य केलं आणि शाहूंचा पक्ष बळकट करण्याचं काम करणारे हे छत्रपती शाहू महाराज यांचे पहिले पेशवे म्हणजे बाळाजी विश्वनाथ भट यांच्या ठिकाणी आपल्याला पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी पाहायला मिळत आहे। आणि एक कर्तबगार पुरुषाचा या ठिकाणी पुतळा किंवा त्यांचं हे समाधीस्थळ या सासवड या ठिकाणी आहे। आणि सासवडमध्ये असणारे जे काही अंबाजीपंत पुरंदरे म्हणजे आबासाहेब पुरंदरे यांचा देखील या ठिकाणी वाडा आहे। आणि अंबाजीपंत पुरंदरे आणि पेशवे बाळाजी विश्वनाथ यांचा खास स्नेह होता आणि या ठिकाणी आपल्याला हे समाधीस्थळ पाहायला मिळत आहे। श्रीमंत बाळाजी विश्वनाथ भट पेशवे यांचं हे समाधीस्थळ या ठिकाणी आपण पाहत आहोत। आणि ही समाधी पेशवे घराण्याचे आद्य संस्थापक श्रीमंत बाळाजी विश्वनाथ की ज्यांचा मृत्यू 6 एप्रिल 1720 सासवड मुक्कामी झालेला आहे। आणि छत्रपतींचे एक सरदार की जे सासवड येथील अंबाजीपंत पुरंदरे हे त्यांचे सहकारी होते।
आणि सरदार अंबाजीपंत पुरंदरे यांनी पेशवे बाळाजी विश्वनाथ यांना विशेष सहाय्य केले आणि सरदार अंबाजीपंत पुरंदरे यांचे एक वंशज कैलासवासी नानासाहेब पुरंदरे यांच्या मालकीच्या या जागेवर ही समाधी आहे व तेच त्याची देखभाल करत असत। त्यांनी अत्यंत उदार मनाने सदर समाधी आणि सभोवतालचा परिसर जागेसह श्री देवदेवेश्वर संस्थान यांना हस्तांतर केलेला आहे। तर अशा प्रकारे हा समाधी स्थळ या ठिकाणी आपण पाहत आहोत। त्या काळातील काही जुनं बांधकाम देखील आपल्याला पाहायला मिळत आहे आणि पेशवे काळामध्ये असणारी एक त्या ठिकाणी विहीर देखील आपल्याला या समाधीस्थळाच्या बाजूला या ठिकाणी पाहायलाही मिळत आहे आणि या विहिरीला पाणी सेंदण्यासाठी असणारा रहाट देखील आपल्याला पाहायला मिळत आहे। खरं तर आता रहाट या गोष्टी आता कालबाह्य होत आलेल्या आहेत, परंतु या समाधीस्थळाच्या परिसरामध्ये ही विहीर आणि त्या विहिरीचा राट देखील आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अशा प्रकारे असणारे हे श्रीमंत बाळाजी विश्वनाथ भट की जे छत्रपती शाहू महाराज यांचे पहिले पेशवे होते आणि या पहिल्या पेशव्यांचं समाधीस्थळ या ठिकाणी आपल्याला सासवड या ठिकाणी पाहायला मिळतं। खरं तर अशा वीरपुरुषांची समाधीस्थळं पाहिल्यानंतर किंवा त्यांचे पुतळे पाहिल्यानंतर आपल्या अंगामध्ये इतिहास संचारावा आणि या इतिहासाची पुनरावृत्ती व्हावी, आपण काहीतरी कल्पना त्यातून घेणं गरजेचं आहे की एका कारकून पदावर काम करणारे हे बाळाजी विश्वनाथ भट की जे स्वराज्याचे त्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांचे पेशवे देखील होऊ शकले, अत्यंत उत्तुंग अशी कामगिरी करणारे छत्रपती शाहू महाराज यांचे पहिले पेशवे म्हणजे बाळाजी विश्वनाथ भट यांचं हे समाधीस्थळ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे। त्यांच्या कार्याला, त्यांच्या उत्तुंग कार्याला आपण या ठिकाणी अभिवादन करूया आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एका ऐतिहासिक स्थळी। तोपर्यंत जर आपण आमचं हॅशटॅग सावित्री दुर्गी यूट्यूब चॅनल जर त्या ठिकाणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपण असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि लाईक्स करा हॅशटॅग सावित्री ज्योती यूट्यूब चॅनल। धन्यवाद। जय जिजाऊ, जय शिवराय।